गुड मॉर्निंग स्टुडंट. आपण बघत आहोत सेकंड चॅप्टर आणि सेकंड चॅप्टरमध्ये आपण लास्ट टाइम बघितलं होतं प्रेशर. ओके, तर त्याच्यामध्ये आपण प्रेशर म्हणजे काय, त्याच्या डेफिनेशन किंवा प्रेशर ड्यू टू द लिक्विड कॉलम बघितला आपण. ओके, त्यानंतर ॲब्सोल्यूट प्रेशर कशाला म्हणायचं, गेज प्रेशर कशाला म्हणायचं. ओके, बट तो जो पॉईंट आहे तो सिलेबसमधून रिड्यूस केलेला आहे आणि त्याच्यामुळं प्रेशर रिलेटेड जे सब पॉईंट आहे तर ते आपण स्किप करणार आहोत. ओके, वाटल्यास समजा आवश्यकता असेल तर आपण नंतर सुद्धा ते घेऊ शकतो. ओके, पण सध्या तरी ते सिलेबसमधून रिड्यूस केल्यामुळं आपण ते समोर घेणार आहोत. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे सरफेस टेन्शन. ओके, तर सरफेस टेन्शन कन्सेप्ट जो आहे तो व्हेरी इझी आहे, तुम्हाला इझिली अंडरस्टँड होईल. ओके, तर सुरू करू आपण सरफेस टेन्शन. तर सरफेस टेन्शन कशाला म्हणायचं की द प्रॉपर्टी ऑफ लिक्विड ड्यू टू विच फ्री सरफेस ऑफ लिक्विड behave like stretched elastic membrane. Okay, so the property of liquid due to which free surface of the liquid behave like stretched elastic membrane. म्हणजे एखाद्या ताणलेला जो पातळ पापुद्रा आहे तर त्या ताणलेल्या पातळ पापुद्र्यासारखा लिक्विडचा जो फ्री सरफेस आहे तर तो बिहेव करतो. ओके, तर फ्री सरफेस ऑफ द लिक्विड म्हणजेच काय की लिक्विडचा जो सरफेस, म्हणजे आता समजा लिक्विड कंटेनर असेल आणि याच्यामध्ये आपण घेतलं लिक्विड. ओके, तर हा जो सरफेस आहे तर याला म्हणणार आपण फ्री सरफेस. याला काय म्हणणार, फ्री सरफेस. किंवा हा जो फ्री सरफेस किंवा याला आपण असं म्हणू की इट इज द इंटरफेस बिटवीन द लिक्विड अँड एअर. तर हा जो फ्री सरफेस आहे हा कसा बिहेव करतो, स्ट्रेच्ड इलास्टिक मेम्ब्रेन सारखा. तर त्या प्रॉपर्टीला म्हणजे ज्या प्रॉपर्टीमुळे फ्री सरफेस ऑफ द लिक्विड स्ट्रेच्ड इलास्टिक मेम्ब्रेन सारखा बिहेव करतो तर त्याला म्हणू आपण सरफेस टेन्शन. आता या प्रॉपर्टीमुळे किंवा याचे एक्झाम्पल काय असतील किंवा आपल्याला असं लिक्विड किंवा असं फ्री सरफेस कुठं पाहायला मिळतं. ओके, तर आपण जनरली ऑब्झर्व केलं असेल की जे वॉटर स्पायडर असतात. ओके, तर ते वॉटर स्पायडर काय होतात, इझिली वॉक करतात. वॉटर स्पायडर कॅन इझिली वॉक ऑन द फ्री सरफेस ऑफ द लिक्विड. किंवा मच्छर तुम्ही फ्लोट करताना बघितले असतील. ओके, तो मॉस्किटोज कॅन इझिली फ्लोट और वी कॅन से वॉक ऑन द फ्री सरफेस ऑफ द लिक्विड. हे कशामुळं, बिकॉज ऑफ द प्रॉपर्टी ऑफ द सरफेस टेन्शन. अगेन द शेप ऑफ द रेन ड्रॉप किंवा लिक्विड ड्रॉप म्हणजे असे पाण्याचे थेंब जे आहे तो थेंब जर आपण टाकला तर त्या थेंबाचा जो आकार आहे तो स्पेरिकल होतो. सो दिस स्पेरिकल शेप ऑफ द ड्रॉप इज ऑल्सो ड्यू टू द सरफेस टेन्शन. अगेन द शेप ऑफ द सोप बबल. ओके, जनरली आपण ते सोप सोल्युशनचे जे बबल्स लहान मुलं वगैरे उडवताना दिसतात तर ते स्पेरिकल शेपचे असतात. इट इज ड्यू टू द प्रॉपर्टी ऑफ द सरफेस टेन्शन. ओके, डेफिनेशन लक्षात आली असेल तुमच्या की द प्रॉपर्टी ऑफ लिक्विड ड्यू टू विच फ्री सरफेस ऑफ द लिक्विड बिहेव लाईक स्ट्रेच्ड इलास्टिक मेम्ब्रेन. फॉर एक्झाम्पल प्रॉपर्टी कुठं कुठं आपल्याला पाहायला मिळते, the shape of the raindrop is spherical, shape of the soap bubble is spherical, water spider can easily walk on the free surface of the liquid, mosquitoes can easily float on the liquid surface. किंवा ग्रीज नीडल म्हणजे एखाद्या नीडलला आपण ग्रीज लावलं. ओके, आणि ती जर या फ्री सरफेसवरती प्लेस केली तर ती तरंगते. तर कशामुळे, तर इट इज द ड्यू टू द सरफेस टेन्शन. ओके, आता याच्यामधला जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर थेरी. ओके, हा जो पॉईंट आहे तो महत्त्वाचा आहे की मॉलिक्युलर थेरी च्यानुसार आपल्याला काय पाहता आहे की सरफेस टेन्शन. तर लक्षात ठेवा इट इज द प्रॉपर्टी ऑफ द लिक्विड किंवा आपण म्हणू की इट इज द प्रॉपर्टी ऑफ द फ्लुइड्स. ओके, आता सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ द मॉलिक्युलर थेरी बघण्याच्या अगोदर काही ज्या टर्म्स आहेत तर त्या टर्म्स आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर त्या टर्म्स ज्या आहेत त्या वन बाय वन आपण पाहू. ओके, तर पहिली जी टर्म आहे तर ती आहे इंटरमॉलिक्युलर फोर्स. ओके, मॉलिक्युलर फोर्स. इंटरमॉलिक्युलर फोर्स का असतो तर आपल्याला माहित आहे की मॅटर इज अ मेड अप ऑफ मॉलिक्युल्स ॲटम्स ज्याला आपण म्हणू. ओके, मग आता दोन मॉलिक्युल मध्ये जो फोर्स आहे त्याला म्हणायचं इंटरमॉलिक्युलर फोर्स. ओके, सो द फोर्स बिटवीन
मॉलिक्यूल. ओके, मॉलिक्यूल मध्ये जो फोर्स आहे इज कॉल्ड इंटरमॉलिक्युलर फोर्स. याला आपण म्हणू इंटर molecular force. The force between molecule of the substance is called intermolecular force. Okay. मग आता हा जो फोर्स आहे तो एका सबस्टन्सच्या दोन मॉलिक्यूल मध्ये असू शकतो किंवा डिफरंट सबस्टन्सच्या दोन मॉलिक्यूल मध्ये असू शकतो. म्हणजे जसं लिक्विड एक सबस्टन्स आपण कन्सिडर किंवा सॉलिड एक सबस्टन्स. ओके, तर लिक्विड किंवा सॉलिड यांच्या मॉलिक्यूल मध्ये सुद्धा हा फोर्स असू शकतो किंवा लिक्विड आणि सॉलिडच्या मॉलिक्यूलमध्ये सुद्धा हा फोर्स प्रेझेंट असू शकतो. सो डिपेंडिंग ऑन दिस या इंटरमॉलिक्युलर फोर्सला दोन टाइप्समध्ये काय केला, डिवाइड केला. सो इट इज डिवाइडेड इंटू टू टाइप्स. इट इज डिवाइडेड इंटू टू टाइप्स. आता याचे दोन टाइप्स कोणते, तर पहिला जो टाइप आहे तर तो आहे कोहेसिव्ह फोर्स. कोहेसिव्ह फोर्स किंवा याला म्हणायचं फोर्स ऑफ कोहेजन. फोर्स ऑफ कोहेजन. आणि सेकंड टाइप आहे ॲडेसिव्ह फोर्स. सेकंड टाइप कोणता आहे, ॲडेसिव्ह फोर्स. याला आपण म्हणू फोर्स ऑफ ॲडिजन. ओके, सो इंटरमॉलिक्युलर फोर्स, द फोर्स बिटवीन द molecules is called intermolecular force. Intermolecular force is divided into two types, that is cohesive force and adhesive force. आता वन बाय वन आपण cohesive force आणि adhesive force म्हणजे काय ते बघू आपण. ओके, नंबर एक that is a cohesive force. तर cohesive force कशाला म्हणायचं की the force of attraction between the force of attraction between two molecules of same substance, okay, is called cohesive force or force of cohesion. Definition: the force of attraction between two molecules of same substance. म्हणजे एका सबस्टन्सच्या दोन मॉलिक्यूल मध्ये किंवा एका सबस्टन्सच्या मॉलिक्यूल मध्ये. म्हणजे जसं लिक्विड आहे तर लिक्विडचे सगळे जे मॉलिक्यूल असतील तर त्या सगळ्या मॉलिक्यूल मध्ये असणारा जो फोर्स आहे तो कोहेसिव्ह फोर्स असेल. किंवा ऑल द मॉलिक्यूल्स ऑफ सॉलिड किंवा ऑल द मॉलिक्यूल्स ऑफ गॅस. ओके, so for example, the force of attraction between molecules of solid, liquid or gases. Okay, तर लक्षात आलं. तर सॉलिडचे जर मॉलिक्यूल घेतले तर त्या सॉलिडच्या मॉलिक्यूलमध्ये असेल कोहेसिव्ह फोर्स किंवा लिक्विडचे जर मॉलिक्यूल घेतले तर लिक्विडच्या सगळ्या मॉलिक्यूलमध्ये असेल कोहेसिव्ह फोर्स किंवा गॅसेस. पण आता इथं एक सांगायचं आहे की हा जो कोहेसिव्ह फोर्स आहे इट इज अ स्ट्रॉंगेस्ट इन सॉलिड अँड वीकेस्ट इन अ लिक्विड अँड निग्लिजिबल इन अ गॅसेस. ओके, हा जो कोहेसिव्ह फोर्स आहे तो सॉलिडमध्ये कसा असतो, स्ट्रॉंग असतो, लिक्विडमध्ये थोडा वीक असतो. ओके, आणि गॅसेसमध्ये निग्लिजिबल असतो. तर या कोहेसिव्ह फोर्समुळे सॉलिडला डेफिनेट शेप आणि साईज असते बिकॉज दिस इज अ स्ट्रॉंगेस्ट इन अ सॉलिड. सॉलिडमध्ये हा कसा असतो, स्ट्रॉंग असतो आणि म्हणून त्याला डेफिनेट शेप आणि साईज. लिक्विडमध्ये थोडा वीक असतो आणि गॅसेसमध्ये निग्लिजिबल असतो आणि म्हणून गॅस पार्टिकल्स जे आहेत ते इझिली का होतात तर ते फ्लो होतात. ओके, तर हे लक्षात ठेवा किंवा यालाच आपण काय म्हणू, फोर्स ऑफ कोहेजन. ओके, सेकंड जो फोर्स आहे तो आहे ॲडेसिव्ह फोर्स. फोर्स काय, दॅट इज ॲडेसिव्ह फोर्स. याला आपण ॲडेसिव्ह फोर्स. त्याला कसं डिफाइन करणार, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्यूल ऑफ डिफरंट सबस्टन्स. टू मॉलिक्यूल ऑफ डिफरंट सबस्टन्स इज कॉल्ड adhesive force. Is called
adhesive force किंवा force of adhesion. Okay. The force of attraction between two molecules of different substance is called adhesive force or force of adhesion. आता फॉर एक्झाम्पल तर दोन डिफरंट सबस्टन्सच्या दोन मॉलिक्यूल म्हणजे जे लिक्विड आणि सॉलिडचे मॉलिक्यूल असतील तर यांच्यामध्ये प्रेझेंट असणारा फोर्स काय असेल ॲडिसिव्ह फोर्स. फॉर एक्झाम्पल द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ग्लास अँड वॉटर. वॉटरचे मॉलिक्यूल आणि ग्लासचे मॉलिक्यूल. सो दीज आर द मॉलिक्यूल ऑफ टू डिफरंट सबस्टन्स ग्लास आणि वॉटर. त्यांच्यामध्ये प्रेझेंट असणारा फोर्स कोणता असेल ॲडिसिव्ह फोर्स. किंवा द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन लिक्विड अँड गॅस. ओके. तर हा जो फोर्स आहे तो इंटरफेसवरती काय असतो प्रेझेंट असतो. किंवा आपण असं म्हणू की द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द मॉलिक्यूल ऑफ दिस इंक अँड द मॉलिक्यूल ऑफ दिस बोर्ड. बोर्डचे मॉलिक्युल्स आणि इंकचे मॉलिक्यूल. इंक आणि बोर्ड दीज आर द डिफरंट सबस्टन्स आणि यांच्या मॉलिक्यूलमध्ये प्रेझेंट असणारा फोर्स म्हणजेच कोणता ॲडिसिव्ह फोर्स. किंवा नेक्स्ट एक्झाम्पल सांगता येईल आपल्याला की द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द मॉलिक्यूल ऑफ सिमेंट अँड द मॉलिक्युल्स ऑफ द ब्रिक्स. ओके. त्यांच्यामध्ये असणारा जो फोर्स आहे तो ॲडिसिव्ह फोर्स किंवा त्याला आपण म्हणू फोर्स ऑफ adhesions. Okay, so these are the two types of the intermolecular forces. Okay. Second जो point है किंवा important point है range of molecular forces. Okay. That is the range of molecular forces. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स किंवा ज्याला आपण किंवा याला सिम्पली मॉलिक्युलर रेंज सुद्धा म्हणतात. याला आपण जनरली आर न डिनोट करत असतो मॉलिक्युलर रेंज किंवा रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस. ओके. तर आता ही रेंज म्हणजेच काय की द रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स इज नथिंग बट द मॅक्झिमम डिस्टन्स फ्रॉम द मॉलिक्युल्स अप टू विच दिस इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर इफेक्टिव्ह. ओके. तर डिफाइन काय करणार द maximum distance from the molecule up to which these intermolecular forces are effective. तर ते जे मॅक्झिमम डिस्टन्स आहे की त्या मॅक्झिमम डिस्टन्सवरतीच हे मॉलिक्युलर फोर्सेस काय असतात इफेक्टिव्ह असतात. तर त्या मॅक्झिमम डिस्टन्सला आपण मॉलिक्यूल पासून म्हणजे आता समजा हा जर मॉलिक्यूल असेल तर या मॉलिक्यूल पासूनचं जे मॅक्झिमम डिस्टन्स असेल तर त्या डिस्टन्सला आपण काय म्हणू रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस किंवा मॉलिक्युलर रेंज. मग आता याची रेंज किती असते तर अप्रॉक्सिमेटली 10⁻⁹ मीटर इन सॉलिड अँड लिक्विड. ओके. इन सॉलिड अँड लिक्विड म्हणजे आता समजा हा जर सॉलिडचा मॉलिक्यूल असेल किंवा लिक्विडचा जर मॉलिक्यूल असेल ओके आणि याच्यापासून 10⁻⁹ मीटर एवढ्या डिस्टन्सवरती जर दुसरा लिक्विड मॉलिक्यूल असेल तर त्यांच्यामध्ये असेल कोहेसिव्ह फोर्स. ओके. लक्षात आलं. आणि म्हणून हे जे इंटरमॉलिक्युलर फोर्स आहे तो आहे शॉर्ट रेंज फोर्स. कसा आहे शॉर्ट रेंज फोर्स. ओके. असे नंबर ऑफ लिक्विड मॉलिक्यूल जर असतील तर त्या लिक्विड मॉलिक्यूल पासून आपल्याला सिंगल मॉलिक्यूल सुद्धा मिळतो. सो ते जे डिस्टन्स आहे ते जर 10⁻⁹ मीटर एवढं असेल याच्यापेक्षा कमी असेल तर त्या नंबर ऑफ लिक्विड मॉलिक्यूल पासून सिंगल मॉलिक्यूल मिळेल आपल्याला. सो ती जी मॅक्झिमम रेंज आहे तर त्याला काय म्हणायचं रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस किंवा मॉलिक्युलर रेंज. सो द मॅक्झिमम डिस्टन्स फ्रॉम द मॉलिक्यूल अप टू विच these intermolecular forces are effective. Okay. Next third जो point है तो है sphere of influence. The sphere of influence is an important part है. Okay. That is the sphere of influence. The sphere of influence कशाला म्हणायचं? Sphere of influence is the imaginary sphere. हा इमॅजिन केलेला स्पियर असतो की ज्याचं सेंटर म्हणजे तो मॉलिक्यूल असतो.
आणि ज्याची रेडियस असते इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. ओके, सो स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स काय, अँड imaginary sphere whose center is as a molecule. Okay, whose center is a molecule as a center, whose center is a molecule and radius is equal to molecular range. ओके, तर असा जो इमॅजिनरी स्पियर आहे की ज्याचं सेंटर म्हणजे तो मॉलिक्यूल असतो आणि ज्याची रेडियस किती असते ते इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. आता समजा हा जर मॉलिक्यूल असेल तर मॉलिक्यूल असेल या स्पियरचं सेंटर आणि हे जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स असेल इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. तर अशा इमॅजिनरी स्पियरला की ज्याचं सेंटर म्हणजे तो मॉलिक्यूल असतो आणि ज्याची रेडियस असते इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज, तर त्याला आपण म्हणू स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स. त्याला काय म्हणायचं, स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स. तर लक्षात आलं, इमॅजिनरी स्पियर whose सेंटर इज अ मॉलिक्यूल अँड रेडियस इज इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज इज कॉल्ड स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स. ओके, नेक्स्ट जी टर्म आहे ती आहे सरफेस फिल्म. ओके, दॅट इज अ सरफेस फिल्म. सरफेस फिल्म कशाला म्हणायचं, the free surface of the liquid or the layer of liquid whose thickness is equals to molecular range. Okay, the layer of liquid whose thickness is equal to molecular range. ओके, आता समजा एखाद्या कंटेनर मध्ये लिक्विड जर काही सिलेक्ट केला, ओके, तर लिक्विडचा असा लेअर की ज्याची थिकनेस असेल इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. म्हणजे आता इथं समजा आपण मॉलिक्यूल जर ड्रॉ केला, ओके, तर मॉलिक्यूलच्या सेंटर पासून, ओके, इथं आहे समजा तो मॉलिक्यूल्स. ओके, आणि मग ही असेल रेडियस. ओके, रेडियस इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. म्हणजे आता हा जो लेअर आहे तर याला आपण म्हणू सरफेस फिल्म. याला काय म्हणायचं, सरफेस फिल्म. ओके, सो द लेअर ऑफ लिक्विड हुज थिकनेस इज इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. म्हणजे हे जे डिस्टन्स आहे ते असेल इक्वल्स टू रेडियस ऑफ दिस मॉलिक्यूल, आणि रेडियस म्हणजेच काय, की मॉलिक्युलर रेंज. तर ज्या लेअरची जी थिकनेस, जाडी जी आहे ती मॉलिक्युलर रेंजच्या बरोबर असते, तर त्या लेअरला म्हणायचं सरफेस फिल्म. ओके, नेक्स्ट आहे फ्री सरफेस. ओके, तर नेक्स्ट जो आहे तो फ्री सरफेस. जसं आपण अगोदर डिफाइन केलं तर फ्री सरफेस म्हणजे काय, की द इंटरफेस बिटवीन लिक्विड अँड एअर. म्हणजे लिक्विडचं सरफेस किंवा लिक्विड ॲट अ रेस्ट असेल, ओके, एखाद्या कंटेनर मध्ये, आणि इथं असेल समजा एअर. सो दिस इज अ लिक्विड. तर हा जो इंटरफेस आहे, इंटरफेस बिटवीन द लिक्विड अँड एअर, तर याला म्हणायचं फ्री सरफेस ऑफ द लिक्विड. दिस सरफेस डज नॉट एक्सपिरियन्स एनी स्ट्रेस. ओके, किंवा कोणत्याही पद्धतीचा स्ट्रेस जो आहे, याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा फोर्स जो आहे तो एक्सर्ट होत नाही, किंवा हा जो सरफेस आहे तो एक्सपिरियन्स करत नाही. ओके, त्याला शेअरिंग स्ट्रेस किंवा शिअर स्ट्रेस सुद्धा बुक्समध्ये म्हटलं आहे. तर आपण सोपं म्हणू की द इंटरफेस बिटवीन द एअर आणि लिक्विड. तर हा जो इंटरफेस आहे तर याला म्हणायचं फ्री सरफेस. याला काय म्हणू आपण, फ्री सरफेस. ओके, तर ह्या ज्या टर्म्स आहेत म्हणजे इंटरमॉलिक्युलर फोर्स बिटवीन द मॉलिक्यूल, त्याच्यानंतर इंटरमॉलिक्युलर फोर्सचे टाइप्स, कोहेसिव्ह फोर्स, adhesive force. Cohesive force, the force of attraction between two molecules of same substance. Adhesive force, the force of attraction between the two molecules of different substance. त्याला म्हणू आपण adhesive force. Molecular range काय आहे की the maximum distance up to which these intermolecular forces are effective from molecular range. Sphere of influence काय आहे, imaginary sphere drawn with a molecule as the center and radius is equals to molecular range. त्यानंतर सरफेस फिल्म, द
द लेअर ऑफ लिक्विड हुज थिकनेस इज इक्वल्स टू मॉलिक्युलर रेंज. आणि फ्री सरफेस द इंटरफेस बिटवीन लिक्विड अँड एअर, त्याला आपण म्हणू दॅट इज अ फ्री सरफेस. ओके. तर ह्या ज्या टर्म्स जर आपल्या लक्षात आल्या असतील तर आपल्याला सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर थिअरी हा जो पॉईंट आहे तो आपल्याला इझिली अंडरस्टँड होईल, आणि जो आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये काय करणार बघणार आहोत. ओके. तर होमवर्कसाठी फक्त ह्या ज्या डेफिनेशन आहेत ह्या डेफिनेशन सुद्धा एक्झाममध्ये विचारतात, इम्पॉर्टंट आहे. तर ह्या डेफिनेशन प्रिपेअर करा. ओके.